राजवाडा परिसरात माड कोसळून संभाजी दत्ताराम पंधारे आणि राहुल प्रकाश पंधारे अंजिवडे येथील हे दोघे जागीच गतप्राण झाले। अथक प्रयत्न करून त्यांना बाहेर काढण्यात आलं, मात्र अंगावर माड कोसळल्यानं ते जागेवरच ठार झाले। माडासह विजेच्या तारा अंगावर कोसळल्यानं संभाजी दत्ताराम पंधारे आणि राहुल प्रकाश पंधारे यांना वाचवणं शक्य झालं नाही। त्यांची वेळच काळ बनून आल्याची खंत उपस्थितांनी व्यक्त केली। या घटनेनंतर माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी पालिकेला माहिती देताच घटनास्थळी सावंतवाडी पालिकेच्या यंत्रणेसह बंब दाखल झाला। उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णवाहिका देखील दाखल झाली होती, मात्र दोघांपैकी एकाचा मृतदेह हा माडाच्या खाली सापडल्यानं तो बाहेर काढण्यासाठी बरीच कसरत करावी लागली। सामाजिक बांधिलकीचे संजय पेडणेकर, रवी जाधव यांनी कटरच्या सहाय्यानं माडाचे 2 भाग केल्यानं मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं। पालिकेचे पांडुरंग नाटेकर, दीपक म्हापसेकर, संजय पेडणेकर, रवी जाधव, मोहसिन मुल्ला, जोसेफ आल्मेडा, रॉक डॉन्टस, अर्जित पोकळे, लादू रायका, नंदू गावकर, अखिलेश कोरगावकर आदींसह शहरातील युवकांनी बचाव कार्यात सहभाग घेत मृतदेह डॉक्टर आणि पोलिसांच्या ताब्यात दिला। त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी खुला करून देण्यात आला। यावेळी पोलीस उपनिरीक्षक अमित कोते, प्रसाद कदम पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते। डॉक्टर मुरली चव्हाण यांनी पुढील सोपस्कारासाठी दोन्ही मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवले। दरम्यान पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा केला। शवविच्छेदनासाठी मृतदेह ताब्यात घेण्यात आले। या घटनेमुळे लाईट गेल्यानं शवविच्छेदन गृह अंधारात गेलं होतं। दरम्यान अंजिवडे येथील हे युवक सावंतवाडी इथं भजनासाठी आले होते। भजन आटपून जात असताना काळानं त्यांच्यावर घाला घातला। ओळख पटवण्यासाठी आलेल्या नातेवाईकांनी रुग्णालयातील मृतदेह पाहताच आक्रोश केला। या घटनेमुळे शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते। अंजिवडे गावासह पंधारे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय।